नमस्कार, राशीज किचन मध्ये आपलं मनापासून स्वागत। आजची रेसिपी आहे धोंडस। याला तुम्ही काकडीचा होममेड केक असंही म्हणू शकता। धोंडस करण्याची पद्धत काहीशी वेगळी आहे। आज मी जी रेसिपी दाखवणार आहे ती धोंडसचं थोडंसं व्हेरिएशन आहे आणि ही पद्धत खूप सोपी आहे। त्यासाठी लागणारे साहित्य 2 मध्यम आकाराच्या काकडी, 2 वाटी रवा, 2 वाटी गूळ, अर्धी वाटी काजू, अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ, साजूक तूप आणि हळदीचं पान। धोंडस बनवताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काकडीची चव बघणे। कधी कधी काकडी कडू असते व त्यामुळे रेसिपी खराब होऊ शकते। त्यासाठी वरील भागाचा एक छोटा तुकडा काढून काकडीची चव बघावी। काकडीची चव बघण्याआधी मी ती स्वच्छ धुवून घेतलेली होती। आता ती तासून घ्यायची आहे। दोन्ही काकडी व्यवस्थित तासून घेतलेल्या आहेत। तासून घेतलेली काकडी आता व्यवस्थित किसून घ्यायची आहे। काकडी किसून घेतलेली आहे। आता पुढची कृती बघूया। कढई किंवा पॅन मध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे। तुपाऐवजी तुम्ही बटर देखील वापरू शकता। गॅसचा फ्लेम हाय करायचा आहे आणि तूप गरम झालं की त्यात घालायचा आहे रवा। आता रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे। शिरा करण्यासाठी आपण जसा रवा भाजतो त्याप्रमाणेच रवा भाजून घ्यायचा आहे। धोंडस जाडा रवा वापरून करतात, पण बारीक रवा वापरल्याने त्याचा स्वाद आणखीनच वाढतो। रवा गोल्डन ब्राउन रंगाचा झालेला आहे। अशा प्रकारे व्यवस्थित रवा भाजून घेतल्यावर गॅसचा फ्लेम ऑफ करा। रवा भाजून घेतलेले आहे। आता एका पॅन किंवा कढईमध्ये
किसलेली काकडी त्याच्या पाण्यासकट घालायची आहे। आता यात घालायचं आहे गूळ, काजू, चवीपुरतं मीठ आणि हळद। या सर्व पदार्थात एक हळदीचं पान घालायचं आहे। इथे एक स्वच्छ धुवून एक हळदीचं पान घेतलेलं आहे आणि ते या काकडीच्या रसात आपण शिजवणार आहोत, कारण त्यामुळे धोंडसला एक छान टेस्ट येते। इथे पाणी घालण्याची आवश्यकता नाही, कारण काकडीच्या रसातच हे शिजवायचं आहे। गॅसचा फ्लेम हाय करून हे सर्व मिश्रण चांगलं शिजवायचं आहे। काकडी व गुळाचे मिश्रण अशा पद्धतीने छान शिजत आहे। हळदीचे पान घातल्यामुळे उत्कृष्ट वास व चव येते। काकडी 8 ते 10 मिनिटं हाय फ्लेमवर शिजल्यानंतर आता त्यात घालायचा आहे भाजलेला रवा। व्यवस्थित ढवळून घ्यायचा आहे। रवा काकडीच्या रसात एकजीव करून घ्यायचा आहे। अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घेतल्यावर गॅसचा फ्लेम ऑफ करा। आता एका स्टीलच्या डब्याला खालच्या साइडने अर्धा चमचा तूप पसरून लावून घ्यायचं आहे। कढईतील शिजवून घेतलेले काकडी रव्याचे मिश्रण डब्यामध्ये व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे। डब्यात हे मिश्रण एक समान पसरून घ्या। कुकरच्या भांड्यात खाली स्टँड ठेवून त्यात 2 ग्लास पाणी घालायचं आहे। धोंडसचा डबा बंद करून आपण तो आता या भांड्यात ठेवणार आहोत। कुकरमध्ये डबा ठेवल्यानंतर कुकरचं झाकण बंद करा। हाय फ्लेमवर कुकरच्या 3 शिट्ट्या काढायच्या आहेत। कुकर थंड झाल्यावर कुकरचं झाकण उघडून धोंडस खाण्यासाठी तयार आहे। काकडीचा होममेड केक किंवा धोंडस खाण्यासाठी तयार आहे।
हा धोंडस सर्व करण्याच्या 2 पद्धती सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे। धोंडस किंवा काकडीचा केक सर्व करण्याची पहिली पद्धत, धोंडसचे 2 किंवा 3 काप कट करून घ्या। एका प्लेटमध्ये दोन्ही पीस ठेवून त्यावर गरम केलेलं साजूक तूप घालायचं आहे। अशा पद्धतीने धोंडस खाण्यासाठी तयार आहे। धोंडस सर्व करण्याची दुसरी पद्धत ह्याप्रमाणे, धोंडसचे छोटे छोटे पीसेस कट करून घ्यावेत। याप्रमाणे मी 10 पीस कट करून घेतलेले आहेत। एका तवा किंवा पॅनवर 2 चमचे तूप घालून ते चांगलं पसरवून घ्यायचं आहे। तुम्ही तुपाऐवजी लोणी देखील वापरू शकता। तूप गरम झालं की यात धोंडसचे पीस ठेवायचे आहेत। गॅसचा फ्लेम हाय करायचा आहे। धोंडसचे सर्व पीस ठेवून झाल्यावर दोन्ही साइडने तुपात व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत। अशा पद्धतीने धोंडस दोन्ही साइडने भाजून घ्यायचे आहेत। गोल्डन ब्राउन कलर येईपर्यंत धोंडसचे पीस भाजून घ्या। आता दुसऱ्या बाजूनेही धोंडस व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे। काकडीचा केक म्हणजे धोंडस फ्रीजमध्ये 4 दिवसापर्यंत चांगला राहतो। त्यामुळे जेव्हा तुम्हाला तो सर्व करायचा असेल त्यावेळी अशा पद्धतीने तुपात रोस्ट करून तुम्ही गरम गरम सर्व करू शकता। तुपात रोस्ट केलेला गरम गरम धोंडस खाण्यासाठी तयार आहे। ही रेसिपी नक्की करून बघा आणि राशीज किचनला सबस्क्राइब करा।